आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कार्यकर्ता हा सन्मानाचा भुकेला असतो, त्याला प्रेम देणं आवश्यक आहे हे सांगताना कार्यकर्त्यांच्या प्रेमाचे किस्से खासदार आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितले। कणकवली भाजपच्या वतीनं खासदारकी मिळाल्यानंतर त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते। जिल्हा अध्यक्ष असतील, आपले पालकमंत्री असतील, सगळ्यांचा आग्रह होता की असा एक कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्यामुळे मी हा सत्कार मानत नाही, तर आपल्या गावाकडच्या लोकांनी आपल्याला दिलेल्या या शुभेच्छा आहेत आणि या शुभेच्छा कशासाठी आहेत, तर शुभेच्छा ज्या आहेत त्या मी जे काही काम करतो ते अधिक चांगल्या प्रकारे करावं। मग कोणीतरी म्हणतं की केंद्रीय मंत्री व्हा, मी आता महामंत्री आहे, त्यातलं पुन्हा महा कापून छोटंसं व्हा, हे तर म्हटलं अजिबात नाही। म्हटलं मला मी एखाद्या अभियानाचा प्रमुख असेल तर 5-5, 6-7 मंत्री मला भेटायला थांबलेले असतात। आता मी जर मध्ये जातो मग मी पुन्हा भेटायला कोणातरी थांबेन म्हटलं तर मग नितेशजी महामंत्री बरं आहे की नाही। आणि खरंच मी गमतीचा भाग सोडा, पक्ष देईल ती जबाबदारी आपण करत असतो, पण देश पातळीवर गेल्यानंतर राजकारण काय वेगळ्या प्रकारचं असतं आणि आपण महाराष्ट्रात राजकारण करत असताना, लोकांची कामं करत असताना एक वेगळ्या प्रकारे आपलं हे नशीब आहे की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एक वेगळं संरक्षण राज्यकर्त्यांकडे मिळत आलं, जे उत्तरेत मिळालं नाही। उत्तरेत सातत्याने मोगलांचे आक्रमण होत राहिली, ते लढत राहिले, त्यामुळे आपल्याकडे ज्ञानेश्वर, तुकाराम वगैरे जे काही संत झाल्याचं कारण की आपल्याला त्यावेळेच्या राज्यकर्त्यांची एक छत्रछाया होती आणि आपण त्यामुळे बाकी विषयात खूप विकसित झालो। तर उत्तर भारतामध्ये पाहत असताना त्यांना त्यात खूप संघर्ष करावा लागला आणि त्यामुळे तिथला राजकारण, तिथलं काम करत असताना एक वेगळ्या प्रकारचे अनुभव असतात आणि त्यातून शिकायला खूप त्यातलं मिळत असतं। मी महाराष्ट्रात राजकारण करताना शिकलो की नाही तर खूप शिकलो। म्हणजे मला आठवतं 1997-98 ची गोष्ट असेल, मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश सरचिटणीस होतो आणि ते अहमदनगर जिल्हा होता, जो आता अहिल्यादेवी जिल्हा आपल्याला आला आहे, त्या जिल्ह्याचे अध्यक्ष होते। तर त्या जिल्ह्याचे अध्यक्ष श्याम जाजूंनी सांगितलं की आपला तालुका अध्यक्ष सुदाम सानप आहे, त्याचं काहीतरी एक राणे साहेबांकडे काम आहे, तर त्याला पाठवतो, जरा तू साहेबांशी बोलून करून दे। तर मी मुंबईच्या स्टाईलने ठीक आहे उद्या 3ची अपॉइंटमेंट असं म्हटलं आणि मी त्याची 3 पासून वाट पाहतो। 3 झाले, 3:30 झाले, 4 झाले, 4:30 झाले, 4:45 झाले, हा आलाच नाही। 4:45ला मी माझ्या पुढच्या कार्यक्रमात निघालो, गेटच्या बाहेर प्रदेश कार्यालयाच्या, इतक्या धावधावत तो आला, खांबुसा झाला। अरे म्हटलं 3ची वेळ दिली, आता 4:45 झाले, म्हणजे काय याला काय अर्थ आहे का? नाही म्हटलं साहेब मी STने संगमनेरवरनं निघालो, आल्यानंतर बॉम्बे सेंटरला ट्रेन पकडली आणि 10 मिनिटात खरं म्हणजे चर्चगेट येतं, पण 10 मिनिटं आली आलं नाही, पण बघितलं तर मी उलट्या ट्रेनला बसलो आणि मग तो पुन्हा दादरला उतरला, पुन्हा इकडे आला, असं करत म्हटलं बोल काय काम काय सांगितलं का। मग मी त्यावेळी मोबाईल नव्हते, पण प्रदेश कार्यालयाच्या गेटवरच लँडलाईन होती। मग तिथनं मी राणेसाहेबांना ऑफिसने फोन केला आणि म्हटलं की असं असं काम आहे, दादा म्हणाले की लगेच पाठव, मला एका मीटिंगला जायचं आहे। तर मी त्याला गेटवरनं सांगितलं की तू आता जा ताबडतोब, कारण साहेब बिझी आहेत, ते निघणार, तू त्यांना जाऊन भेट। तिला भेटला, मला दादा म्हणले की त्याचं काम मी केलं आहे, तर मी प्रदेश अध्यक्षाला, जिल्हा अध्यक्षाला कळवलं, त्याचं काम झालं सुदाम सानपचं। म्हटलं काय फायदा, म्हटलं म्हणजे काम झालं ना, म्हटलं तर फायदा काय म्हणले, म्हणजे तू त्याला पार्टीच्या कार्यालयाच्या दारावरच फुटवला। आमच्याकडे काम हे नशिबाने होतं, प्रदेश सरचिटणीसच्या केबिनमध्ये 5 मिनिटं चहा प्याला तर आम्हाला बरं वाटतं। म्हणजे कार्यकर्ता हा सन्मानाचा भुकेला आहे, काम तर होतच असतं। ही शिकवण मला त्यावेळी पहिल्यांदा मिळाली की
आपल्याला आलेल्या कार्यकर्त्याला प्रेमाने म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं आहे ना की शिवरायांचे सलगी देणे, ते जे प्रेम द्यायचे मावळ्यांना, त्यामुळे तानाजी मालुसरे तयार व्हायचे, त्यामुळे असे मावळे तयार व्हायचे की जे जीवावर उदार व्हायचे. तर हे कार्यकर्त्याला प्रेम लागतं, ते आपल्याला देता आलं पाहिजे. आणि त्यामुळे विरोधी पक्षनेता असेल, त्यानंतर मंत्री झालो असेल, तर सेवा सदन बंगल्यावर रोज 200-250-300 जणांचा नाश्ता, 50-60 जणांचं जेवण हे चालूच असेल. म्हणजे मला तर एकदा आठवतं की यवतमाळ जिल्ह्याचा आमचा जिल्हाध्यक्ष आपला राजू डांगे म्हणून तो आला आणि सकाळी मग त्या आले सगळे, ते बंगल्यावर नाश्ता बिष्टा 5-6 जण कार्यकर्ते नाश्ता वगैरे केला आणि माझ्याकडे मग एक कागद घेऊन आला. तुम्ही तो कागद पाहिला त्यावेळी म्हटलं म्हणजे माझ्या खात्याचं काहीच नव्हतं, पण त्यावेळी मी असं पाहिलं, त्याने डोळे मिचकावले, मी काही बोललो नाही. आणि नंतर सगळ्यांना भेटून झाल्यानंतर राजू हे माझं खातं तुम्हाला साहेब माहिती आहे, पण मंत्र्याच्या बंगल्यावर आपला नाश्ता बिष्टा झाला ना म्हणले की गावामध्ये आपली वट वाढते. आणि खरंच आहे, म्हणजे आमदार निवासातनं सेवा सदनाला जायला यायला 250 रुपये टॅक्सीचे लागते, तेवढ्या पैशात स्टेटसमध्ये चांगला नाश्ता होऊ शकतो. पण कार्यकर्त्याला असं वाटतं की आपली सत्ता आहे, आपला मंत्री बसला आहे, तर त्याने आपलं आणि आपल्या परिवाराचं, मित्रांचं प्रेमाने स्वागत केलं पाहिजे. आणि त्यामुळे पार्टीमध्ये काम करत असताना आपण काम तर चांगलं केलंच पाहिजे, पण चांगलं काम करत असताना कार्यकर्त्यांना आपण किती स्नेह देतो, किती प्रेम देतो, हे महाराष्ट्रात काम करत असताना मी खूप शिकलो.